तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं SaurabhEdit's वर. तर भावांनो, तुम्ही प्रिव्ह्यू जो आहे तो बघितलेला असेल. तर आता मागे पण ते शेटचं गाणं जे आहे ते खूप व्हायरल झालं, त्यानंतर थोडं थंड पण झालं. पण आता परत एकदा इंस्टाग्राम रील्सवर जे आहे ते याची व्हिडिओ एडिटिंग शेट गाण्याची व्हिडिओ एडिटिंग जी आहे ती व्हायरल झालेली आणि खूप सारे लोक व्हिडिओ बनवताय, टाकताय आणि व्हायरल होत आहे. तर तुम्ही पण तुमचा व्हिडिओ बनवून टाकू शकता आणि तुम्ही पण व्हायरल होऊ शकता. तर खूप सोपी एडिटिंग होणार आहे. तुम्ही प्रिव्ह्यू जो आहे तो एकदम कडकमध्ये बघितलेला असेल की सध्या तुम्ही इंस्टाग्राम ओपन केलं, रील्स सेक्शनवर गेला तर 100% तुम्हाला हा व्हिडिओ भेटेल म्हणजे भेटेलच. तर इतका म्हणजे इतका व्हायरल होतोय. तर तुम्ही पण तुमचा स्टेटस जो आहे तो क्रिएट करा, रील्स क्रिएट करा. तर मग आपण करणार आहोत. तुम्ही प्रिव्ह्यू बघितलेला असेल, खूप सोपी व्हिडिओ एडिटिंग होणार आहे आपली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलीच व्हिडिओ नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल नक्की पाहून आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारच्या रील्समध्ये असणाऱ्या ट्रेंडिंगचे व्हिडिओ जे आहे त्याची एडिटिंग होत असते. तर मग चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. तर मग चला सुरू करूयात आपली आजची व्हिडिओ एडिटिंग. तर सिम्पली पाहून तुम्हाला अशा प्रकारचा स्टेटस जो आहे तो क्रिएट करण्यासाठी एक ॲपची गरज लागेल. त्या ॲपचं नाव आहे व्हिजन. तर व्हिजन जे आहे तुम्हाला सिम्पली प्ले स्टोर भेटेल. त्याचबरोबर त्याची डाउनलोड लिंक जी आहे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रोव्हाइड केलेली, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हिजन ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता. तर मग चला करूयात आपण व्हिजन ॲपला जे आहे ते ओपन. तर व्हिजन ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे प्लेसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इथे परत न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी जेवढे पण फोटो हवे ते सिलेक्ट करून घ्यायचे. तर भाऊन तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी सिम्पली 6 फोटो आणि एक व्हिडिओची गरज लागेल. तर तुमच्याकडे व्हिडिओ नसेल तर आपण फोटोने पण काम चालून घेऊयात, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर आपण फोटो जे आहे ते आपले सिलेक्ट करून घेऊयात पटापट. त्यानंतर तुम्हाला ज्या फोटोने तुमच्या व्हिडिओची सुरुवात करायची तो फोटो जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा. तर आपण हा फोटो सिलेक्ट करूयात, नंतर हा करूयात, हा करूयात, हा करूयात, हा करूयात. तर 5 फोटो झालेले आणि 6 फोटो हा करूयात आणि एक व्हिडिओ जे आहे ते आपण सिलेक्ट करून घेऊयात. तर सिम्पली आपण व्हिडिओ पण सिलेक्ट करून घेऊयात. तर व्हिडिओवर ओके करायचे आणि इथे ॲरोचे ऑप्शन क्लिक करून राईट करून द्यायचे. आपले फोटो जे आहे तिथे सर्व आलेले, व्हिडिओ पण आलेली. त्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला इथे वरती ओरिजिनलचे ऑप्शन क्लिक करायचे. याचा रेशो जो आहे तो 9.16चा जो करून घ्यायचा आहे आपला टिकटॉकचा किंवा रील्सचा. तर आपण फोटो जो आहे बघू शकता की आपले फोटो जे आहे ते एकदम व्यवस्थित सेट झालेले आहे. नंतर पाहून तुम्हाला इथे याला थोडंसं झूम करायचं आहे आणि सिम्पली पहिल्या फोटोवर क्लिक करून इथे एफेक्ट्सवर क्लिक करून तुम्हाला एक इफेक्ट द्यायचा आहे. तर इफेक्ट जो आहे तो तुम्हाला इथे मी सांगतो. तर तुम्ही कोणता पण इफेक्ट जो आहे तो याला यूज करू शकता, तुम्हाला गाण्यामध्ये वाटेल तसा. पण सध्या एक इफेक्ट जो आहे तुम्हाला इथे चांगला वाटतो तर तो आहे जिटर डाऊनचा. तर हा इफेक्ट आहे भावनो. तर पूर्ण फोटोला अप्लाय करून द्यायचा आहे आणि खाली ते अप्लाय टू ऑल क्लिक करायचे आणि पूर्ण फोटोला जो आहे म्हणजे पूर्ण फोटोला तो अप्लाय करून द्यायचा आहे. तर अप्लाय टू ऑल क्लिक करा भावनो. त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे फोटोच्या मध्ये जे हे स्पिनचं दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे ननवर क्लिक करून अप्लाय टू ऑल क्लिक करायचे, म्हणजे कोणताच इफेक्ट जो आहे तो आपल्याला अप्लाय करायचा नाही. तर अप्लाय टू ऑल क्लिक करून इफेक्ट जो आहे तो आपण चेंज करून घेऊयात आणि फोटो जो आहे तो व्हिडिओ जे आहे ते एकदा प्ले करून बघूयात. तर बघू शकता आपल्या फोटो जे आहे ते इफेक्टनुसार येत आहे. तर फोटो जे आहे ते तुम्हाला सेट करून घ्यायचे, फोटोवर क्लिक करायचे, तुम्हाला वाटेल तसं एकदम क्लिअरमध्ये सेट करून घ्यायचे आणि सिम्पली आपण नंतरची स्टेप जे आहे आपल्या व्हिडिओला जे आहे ते म्युझिक ॲड करून घ्यायची. तर वरती एक म्युझिकचा ऑप्शन आहे, ॲड टू म्युझिकवर क्लिक करायचं आहे. इथे म्युझिकवर क्लिक करायचं आहे आणि म्युझिक जी आहे ती ॲड करून घ्यायची. तर सिम्पली पाहून म्युझिक जी आहे ती तुम्हाला म्युझिकची डाउनलोड लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. त्यावरती क्लिक करून तुम्ही ही म्युझिक जी आहे ती आपल्या फोनमध्ये डाउनलोड करू शकता. तर ही म्युझिक आहे. तर चूजवर क्लिक करायचं आहे, तर म्युझिक बीट्सवर क्लिक करायचे आणि तुम्हाला व्हिडिओला जे आहे ती बीट द्यायची. तर बीट जी आहे ती बेसनुसार द्यायची, जिथे आपला बेस जो वाढतो आहे म्हणजे तापमानानुसार हे वाढतं आहे. तर समजून घ्या. तर तुम्हाला एकदा बीट दाखवतो. तर आपला बेस जो आहे जिथं वाढतो आहे तिथं तुम्हाला बीट द्यायचं आहे आणि जेणेकरून आपले फोटो जे आहे ते या बीटनुसार येतील. तर बीटचा टायमिंग जो आहे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर तो टायमिंग बघून तुम्ही बीट्स याला लावू शकता. तर सिम्पली आपण राईट करूयात, बीट्स लावून घ्यायचे भाऊनो, राईट करूयात, परत एकदा राईट करूयात आणि आपली म्युझिक जी आहे तिथे ॲड झाली. तर बघूयात आपण. तर बीट्सनुसार आपले फोटो जे आहे ते सेट करून घ्यायचे. तर हा फोटो आपण सेट आहे की नाही थोडासा, तर इथे ट्रिमवर क्लिक करायचे, ते फोटोवर क्लिक करायचे आणि बीट जवळ यायचं आहे आणि फोटो कट करून घ्यायचा आहे थोडासा. नंतर नेक्स्ट फोटोवर जायचं आहे, ती स्टेप परत करायची, फोटोपाशी यायचं आहे, इथे थोडासा फोटो कट करून घ्यायचा आहे एकदम बीटनुसार. थर्ड स्टेप पण तीच, तुम्हाला फोटो जो आहे तो बीटनुसार कट करून घ्यायचा जेणेकरून आपले फोटो जे आहे ते बीटनुसार येतील. तर हा पण कट करून घेऊयात. असे सर्व फोटो तुम्हाला कट करून A few moments later. तर भाऊन आपले फोटो जे आहेत एकदम सेट झालेले. तर व्हिडिओकडे येऊयात आपण. सिम्पली व्हिडिओवर क्लिक करायचे आणि व्हिडिओला पण बीट्स आहे मध्ये, तर व्हिडिओ पण कट करून घ्यायची. सिम्पली व्हिडिओवर क्लिक करून इथे
स्लिपचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला बरोबर बीटनुसार व्हिडिओ जी आहे ती कट करून घ्यायची. तर मी व्हिडिओ जी आहे ती कट केलेली आधीपासूनच. सिम्पली तुम्हाला व्हिडिओला पण क्लिक करायचं आहे, इफेक्ट्स जायचं आहे आणि इथे पण जिटर डाऊनचा इफेक्ट जो आहे तो अप्लाय टू ऑल करायचा आहे. तर तुम्ही कोणता पण इफेक्ट जो आहे तो यामधला यूज करू शकता. पण मला जिटर डाऊन इफेक्ट जो आहे तो भारी वाटतो म्हणजे ह्या गाण्याला. तर तुम्ही जिटर डाऊनवर क्लिक करायचं आहे, अप्लाय टू ऑल करायचं आहे आणि सिम्पली पूर्ण व्हिडिओला जे आहे तो अप्लाय करून द्यायचं आहे. तर आपण आपली रील्स जी आहे ती एकदा प्ले करून बघूयात. तर भावना बघू शकता की आपली रील्स जी आहे तिथे क्रिएट झालेली. तर खूप सोपी रील्स होती आपली. तुम्हाला फक्त 6 फोटो आणि एक व्हिडिओ तुमची पाहिजे. जर तुमच्याकडे व्हिडिओ नसेल तुम्ही फोटोने पण काम चालू शकता. काही प्रॉब्लेम टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये अजून काही चेंज करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला आपली रील्स क्रिएट करण्यासाठी सिम्पली एकच मटेरियल हवं आहे, ते म्हणजे सॉन्गचं. तर सॉन्गची डाउनलोड लिंक तुम्हाला खाली ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली मी. तर सिम्पली त्यावरती क्लिक करून तुम्ही सॉन्ग जे आहे ते डाउनलोड करू शकता. तर भाऊ सॉन्ग डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एक पासवर्ड लागेल. तर तो पासवर्ड जो आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटला पण असेल, तर तुम्हाला नसेल भेटला तर व्हिडिओ पूर्ण पहिल्यापासून बघा व पासवर्ड जो आहे तो शोधा व सॉन्ग जे आहे ते डाउनलोड करा. तर सॉरी भाऊ पासवर्ड टाकल्याबद्दल. पण व्हिडिओला तुम्ही व्ह्यूज तर येतात पण वॉच टाईम जो आहे तो कंप्लीट नाही होत, त्यासाठी पासवर्ड टाकायला लागतो. तुमचा सपोर्ट पण खूप आहे, मनापासून आभार की तुम्ही एवढं प्रेम देत आहे. तर असंच प्रेम व असाच सपोर्ट जो आहे तो तुमचा असू द्या. तर आपण येऊयात आपल्या व्हिडिओकडे. सिम्पली व्हिडिओ जे आहे ती गॅलरी सेव्ह करण्यासाठी वरती इथे एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याची क्वालिटी जी आहे ती तुम्ही तुमच्या मनाने ठेवू शकता. तर आपण 4K करूयात आणि राईटवर क्लिक करूयात. तर आपली व्हिडिओ जी आहे ती एक्सपोर्ट होत आहे. तर भाऊंनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल नक्की पाहून आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या सोपे एडिटिंगच्या व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला भेटतात. तर भाऊंनो तुम्हाला मटेरियल डाउनलोड करताना काही प्रॉब्लेम आला किंवा व्हिडिओ बनवताना काही प्रॉब्लेम आला नक्की कमेंट करून सांगा. आपण 100% त्यावर रिप्लाय देऊयात. तर आपली व्हिडिओ जी आहे ती एक्सपोर्ट होणारच आहे. तर तुमचा वेळ वाया नाही घालता आपली व्हिडिओ जी आहे ती एक्सपोर्ट होईलच. तर कट करूयात, येऊयात बॅक. तर भाऊंनो तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून आभार, मनापासून धन्यवाद.